आज आपण बनवणार आहोत आंब्याचं रायतं. त्याच्यासाठी मी आंबे घेतले 4. ते आता आपण सोलून घेऊया. वाटण करायसाठी मी सामान घेतलं आहे. 1.5 चमचा मी धणे घेतले, 6 ते 7 लसणीच्या पाकळ्या घेतल्या, कांदा घेतला अर्धा, एक छोटी वाटी खोबरं घेतलं आहे, 7 ते 8 लाल मिरच्या घेतल्या आणि अर्धा इंच आलं घेतलं आहे आणि हळद टाकणार आहे अर्धा चमचा. वाटून झालेलं आहे. आता 1 चमचा मी राई टाकली आहे, अर्धा चमचा जिरं पण टाकलंय, आंबे टाकले. आता आपण वाटप टाकूया. एक उकळी आली आहे. जेवढा आपल्याला गोड आंबट पाहिजे त्याच्यानुसार गोड घ्यायचा, आपल्या चवीनुसार. मीठ टाकते चवीनुसार.